शॉपिंग साठी टॅक्सी करून टॅक्सी करामध्ये गेले टॅक्सी काय सांगता भाजून घराकोई पाहिजे विचारे घरात असता की तू घेतो काय मग तो सगळं 80 रुपया सोमते डोकराने टॅक्सी बसवले काय हम दोघा मिसा गेलो समस्या तू बी मिसा गेलो म्हणजे ऐको बरे दिसता मोडले रे कोण बऱ्या मनुष्या पैसा पाठच्या समजून कॅप्शनाचे गाव मुका उभा होतो आपण दोन आबो आणि हातल्या उभा होतो कडे रेडबो मोबाईल किती रक्कम खायचं मोबाईल किती नाम मोबाईल किती नाम हा मोबाईल फेसबुक व्हॉट्सअप आजारी एक किती आमगेले तुगे बेड्या बी बसून नका Terima kasih.